हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक. विद्यार्थी मित्रांनो, आपण हिस्ट्री ऑफ नॉवेल सेक्शन 4 सुरू केलेलं होतं. इन द प्रिव्हियस व्हिडिओ वी सॉ एलिमेंट्स ऑफ नॉवेल. त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ओरिजिन ऑफ नॉवेल, मिनिंग ऑफ नॉवेल, राईज अँड डेव्हलपमेंट ऑफ नॉवेल आणि मेजर नॉवेलिस्ट अँड देअर वर्क्स बघितलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टाइप्स ऑफ नॉवेल्स बघणार आहोत. देर आर 11 टाइप्स ऑफ नॉवेल: रिअलिस्टिक नॉवेल, पिकारेस्क नॉवेल, हिस्टोरिकल नॉवेल, Epistolary novel, Gothic novel, Autobiographical novel, Allegorical novel, Utopian or Dystopian novel, Psychological novel, Stream of consciousness novel, and Bildungsroman novel. Let us discuss all these types one by one. First is realistic novel. Realistic novel is a fiction that gives the effect of realism. You know fiction? Fiction means events or people that are not real. काल्पनिक पात्र किंवा घटना त्याला फिक्शन म्हणतात. याच्यात काय असतं रिअलिस्टिक नॉवेलमध्ये? जसं आहे तसं प्रत्यक्ष जीवनाचं चित्रण दिलेलं असते. रिअलिझम मीन्स रिप्रेझेंटिंग अ पर्सन इन अ वे दॅट इज ॲक्युरेट अँड ट्रू टू लाईफ. रिअलिस्टिक नॉवेललाच नॉवेल ऑफ मॅनर असेही म्हणतात. व्हाय? बिकॉज इट इज कॅरेक्टराइज्ड बाय इट्स कॉम्प्लेक्स कॅरेक्टर्स विथ मिक्स्ड मोटिव्स दॅट आर रूटेड इन द सोशल क्लास. समाजातील वेगवेगळ्या घटकांचे म्हणजे लोकांचे, त्यांच्या चालीरीती, त्यांचे समाजातील किंवा प्रायव्हेट वर्तन या प्रकारच्या नॉवेलमध्ये दिलेलं असते. दिस टाईप ऑफ नॉवेल रिक्रिएट्स मीन्स एंटरटेन्स पीपल बिकॉज द कस्टम्स, व्हॅल्यूज, सोशल बिहेवियर इन पब्लिक अँड प्रायव्हेट इज डिपिक्टेड हिअर. The characters in the realistic novel interact with each other and undergo plausible and everyday experiences. Plausible means reasonable, विश्वसनीय किंवा तर्कसंगत, that you can believe. रिअलिस्टिक नॉवेलमधील सर्व कॅरेक्टर्स एकमेकांशी बोलतात आणि त्यांना आलेले अनुभव यात दिलेले असतात. Now let us turn to Picaresque novel. This type of novel originated in Spain in 1554. The word picaresque is originated from the Spanish word picaro. बघा, पिकारेस्क हा शब्द पिकारो स्पॅनिश वर्ड आहे त्याच्यापासून आलेला आहे. व्हॉट इज द मिनिंग ऑफ पिकारो? इट्स मिनिंग इज रॉग. रॉग मीन्स अ डिसऑनेस्ट ऑर अनप्रिन्सिपल्ड मॅन. रॉग म्हणजे नकली असं सुद्धा आपण म्हणू शकतो. अ पिकारेस्क नॉवेल नॅरेट्स द ॲडव्हेंचर्स ऑफ द प्रोटॅगनिस्ट. प्रोटॅगनिस्ट मीन्स the main character, the central person. A picaresque novel narrates the adventures of the protagonist who is an eccentric or a disreputable person. Eccentric means विलक्षण किंवा विक्षिप्त, a person of slightly strange views or behavior. Appealing hero ज्याला आपण म्हणतो. Here a hero is from low social class. The narration is an episodic form. एपिसोड माहिती आहे ना, एक एक प्रसंग एपिसोडच्या फॉर्ममध्ये हे दिलेलं असते. पिकारेस्क नॉवेलमध्ये हिरोजचे ॲडव्हेंचर्स म्हणजे त्याच्या शौर्याच्या कथा सांगितलेल्या असतात. एक्झाम्पल बघा पिकारेस्क नॉवेलचे: डॅनियल डिफोज मॉल फ्लँडर्स, हेनरी फिल्डिंग्स हिस्ट्री ऑफ टॉम जोन्स अ फाउंडलिंग. देन हिस्टोरिकल नॉवेल. हिस्टोरिकल नॉवेल म्हणजे ऐतिहासिक कादंबरी. Historical novel conveys the spirit, manners and social conditions of a past age. काय असतं हिस्टोरिकल नॉवेलमध्ये? पास्ट एजमधल्या सोशल कंडिशन म्हणजे तेव्हाची सामाजिक स्थिती कशी होती, त्यांच्या पद्धती कशा होत्या, तर ते सर्व या ठिकाणी दिलेलं असते. इट हॅज इट्स सेटिंग ॲज अ पिरियड ऑफ हिस्ट्री. देर आर रिअलिस्टिक डिटेल्स ऑफ हिस्टोरिकल फॅक्ट. ऐतिहासिक काळातील सत्य घटना हिस्टोरिकल नॉवेलमध्ये असतात. Example of historical novel: Leo Tolstoy's War and Peace. Then epistolary novel. Epistolary novel means पत्र कादंबरी ज्याला म्हणतो. का बरं पत्र कादंबरी म्हणतात? Epistolary because there are letters. The word epistolary derives from the Latin word epistola. Epistola means a letter. Epistolary novel is a novel written as a series of documents. बघा, epistolary novel म्हणजे डॉक्युमेंटची सिरीज असते. कधी कधी त्याच्यात लेटर्स असतात, तर कधी डायरी एंट्रीज सुद्धा असतात. एपिस्टोलरी नॉवेल कंटेन्स लेटर्स और डायरी एंट्रीज. लेटर्स आर मोस्ट कॉमन. Diary entries are also popular form.
पत्र किंवा डायरीमधल्या नोंदी ज्या कादंबरीत असतात तिला एपिस्टोलरी नॉवेल म्हणतात. एक्झाम्पल्स बघा, सॅम्युअल रिचर्डसन्स पामेला ऑर व्हर्च्यू रिवार्डेड अँड क्लॅरिसा. देन गॉथिक नॉवेल. गॉथिक नॉवेल मीन्स बघा ज्यामध्ये टेरर, मिस्ट्री, हॉरर, थ्रिलर, सुपरनॅचरल, डूम, डेथ और डिके अँड हॉन्टेड बिल्डिंग्स अशी थीम असते त्याला गॉथिक नॉवेल म्हणतात. टेरर मीन्स दहशत, एक्स्ट्रीम फिअर. मिस्ट्री मीन्स समथिंग दॅट इज डिफिकल्ट टू एक्सप्लेन ऑर अंडरस्टँड, ज्याला गूढ किंवा अनाकलनीय म्हणतो आपण. हॉरर मीन्स भीतीदायक. थ्रिलर मीन्स रोमांचक, अ नॉवेल विथ अन एक्साइटिंग प्लॉट. सुपरनॅचरल मीन्स सम फोर्स बियॉन्ड सायंटिफिक ऑर द लॉज ऑफ नेचर, ज्याला अलौकिक किंवा अद्भुत असं म्हणतो. डूम मीन्स डिस्ट्रक्शन, ज्याला आपण विनाश म्हणतो. डेथ और डिके. डेथ म्हणजे मरण आणि डिके म्हणजे नष्ट होणे. हॉन्टेड बिल्डिंग्स म्हणजे पछाडलेली इमारत. तर यापैकी एखादी थीम असेल तर ती नॉवेल असते गॉथिक नॉवेल. नाउ द एक्झाम्पल्स ऑफ गॉथिक नॉवेल. द फर्स्ट गॉथिक नॉवेल इज द कॅसल ऑफ ओट्रॅन्टो, published in 1764 by Horace Walpole. Then Frankenstein by Mary Shelley. Dracula by Bram Stoker in 1897. Now we shall turn to autobiographical novel. Autobiographical means आत्मचरित्र. काय असतं आत्मचरित्र म्हणजे? Autobiographical means the novel based on the life of the author. लेखकाच्या स्वतःच्या जीवनावर जी कादंबरी लिहिलेली असते तिला ऑटोबायोग्राफिकल नॉवेल असं म्हणतात. स्वतःच्या जीवनातल्या घटनांच्या आधारे लिहिलेली असते. However, he changes the places and names of characters. He may change some details of his life. Sometimes he avoids some details of his life. ही कादंबरी लेखकाच्या स्वतःच्या जीवनातल्या घटनांच्या आधारे लिहिलेली असते, पण ठिकाण किंवा नाव बदललेलं असते. काही प्रसंग सुद्धा बदललेले असतात. कधी कधी काही प्रसंग गाळलेले असतात. इट मे ऑर मे नॉट बी इन द फर्स्ट पर्सन नॅरेशन. कधी कधी फर्स्ट पर्सन मध्ये असते ही ऑटोबायोग्राफिकल नॉवेल, तर कधी कधी नॅरेटर दुसरा सुद्धा दाखवलेला असतो. एक्झाम्पल ऑफ ऑटोबायोग्राफिकल नॉवेल बघा, तुमच्या पुस्तकामध्ये जी नॉवेल दिलेली आहे टू सर्व विथ लव इज an example of autobiographical novel. Here E.R. Braithwaite tells about the experiences in his life. Then another example of autobiographical novel, David Copperfield by Charles Dickens, Village by Charlotte Bronte. Then allegorical novel. Allegorical novel म्हणजे रूपकात्मक कादंबरी. An allegory is a story that bears more than one level of meaning. एकापेक्षा जास्त अर्थ ज्यातून निघतात त्याला allegorical novel असं म्हणतात. The surface meaning is different from the symbolic meaning of novel. वरवर दिसणारा अर्थ वेगळा असतो, पण वेगळा अर्थ त्यामध्ये दडलेला असतो. कोणते कोणते सिम्बॉलिक मिनिंग यामध्ये असू शकतात? पॉलिटिकल, रिलिजियस, हिस्टोरिकल और फिलॉसॉफिकल. Utopian or Dystopian novel. What is Utopian novel? आदर्श जीवनासंबंधीची कल्पनारम्य परंतु अव्यवहार्य कादंबरी असते तिला युटोपियन नॉवेल असं म्हणतात. द टर्म युटोपिया इज अबाउट अन आयडियल सोसायटी ऑन अ फिक्शनल आयलंड. युटोपिया इज अन इमॅजिनरी कम्युनिटी और सोसायटी हॅव्हिंग द आयडियल क्वालिटीज. बघा, खूप आदर्श जीवन ज्यांचं आहे अशा समाजाची म्हणजेच कम्युनिटीची कल्पना या ठिकाणी केलेली असते. युटोपिया इज अ कॉमन लिटररी थीम एस्पेशली इन सायन्स फिक्शन और स्पेक्युलेटिव्ह फिक्शन. स्पेक्युलेटिव्ह फिक्शन म्हणजे काय आहे? वेअर द सेटिंग इज अदर दॅन द रिअल वर्ल्ड. बघा, जे प्रत्यक्षातलं जे वर्ल्ड आहे, जग आहे, त्याच्यापेक्षा वेगळं असं काहीतरी दाखवलेलं असते. वेअर सुपरनॅचरल और अदर इमॅजिन्ड एलिमेंट्स आर इन्व्हॉल्व्ड. जे अद्भुत किंवा अलौकिक असे घटक त्यामध्ये टाकलेले असतात. म्हणजे प्रत्यक्ष जीवनातली ती कादंबरी नसते, कल्पनेतलं विश्व त्यामध्ये असते आणि तेही कोणतं? सुपरनॅचरलशी रिलेटेड किंवा अतिशय आदर्श जीवनाचं चित्रण त्या ठिकाणी केलेलं असते जे वास्तवामध्ये नाही. तर ती असते युटोपियन नॉवेल. डिस्टोपिया इज अन अँटोनिम मीन्स अपोजिट वर्ड ऑफ अ युटोपिया.
Dystopia is an imagined community or society that is dehumanizing and frightening. युटोपियामध्ये आपण बघितलं की सुपरनॅचरल एलिमेंट्स त्या ठिकाणी असतात आणि डिस्टोपियामध्ये डिह्युमनायझिंग अँड फ्रायटनिंग अतिशय भीतीदायक जे काहीतरी असतं ते दाखवलेलं असते, तर ती झाली डिस्टोपियन नॉवेल. आणि ह्या दोन्ही युटोपियन आणि डिस्टोपियन नॉवेलमध्ये प्रत्यक्ष जीवनातलं काहीही नसते, तर कल्पनेतलं त्या ठिकाणी रंगवलेलं असते. एक्झाम्पल ऑफ युटोपियन नॉवेल इज न्यू अटलांटिस published in 1627 by Francis Bacon, and the example of dystopian novel is The Time Machine published in 1895 by H.G. Wells. Then psychological novel. In psychological novel, the internal life of the protagonist or the other characters means external factors is given. Here spiritual, emotional and mental life of the characters is given. Example, Samuel Richardson's Pamela. Here the story is told from the heroine's point of view. To the Lighthouse by Virginia Woolf. Now, stream of consciousness novel. Stream of consciousness is a phrase coined by William James in his treatise Principles of Psychology in 1890. Treatise means ग्रंथ. Stream of consciousness means the flow of the thoughts, ज्याला आपण विचारांचा प्रवाह किंवा विचारांचा ओघ असं म्हणतो. Incidents in the plot are in the sequence of their occurrences. The novelist narrates them as they enter in the minds of the character. ज्या क्रमाने घटना घडतात त्याच क्रमाने त्या दिलेल्या असतात. कथेतील पात्राच्या मनात ज्या क्रमाने विचार येतात त्याच क्रमाने त्या घटना सांगितलेल्या असतात. Virginia Woolf is the pioneer of the stream of consciousness technique in English novel. Then Bildungsroman novel. Bildungsroman is a German word. What is the meaning of Bildungsroman? Bildungsroman indicates growth. हा शब्द growth म्हणजे वाढ दर्शवतो, विकास. The fictional biography or autobiography is concerned with the growth of the protagonist's mind, spirit and characters from their childhood to adulthood. कथेतील प्रमुख पात्र जे असते ना, त्याच्या बालपणापासून तर प्रौढ होईपर्यंत त्याच्या मनात, विचारात किंवा व्यक्तिमत्वात जो बदल होतो तो या नॉव्हेलमध्ये दिलेला असतो. फॉर एक्झाम्पल, जेन एयो बाय शार्लोट ब्रॉन्टे अँड ग्रेट एक्सपेक्टेशन्स बाय चार्ल्स डिकेन्स. हिअर वी हॅव सीन 11 टाइप्स ऑफ नॉव्हेल. नॉव्हेलचा उगम 18th सेंचुरीमध्ये झाला आणि तिच्यामध्ये बरेच बदल झाले. नॉव्हेल बरोबरच बघा, 20th सेंचुरीच्या सुरुवातीला पल्प मॅगझिन नावाचा एक प्रकार बराच प्रसिद्ध झाला. इन द फर्स्ट हाफ ऑफ द 20th सेंचुरी अ कल्ट ऑफ पल्प मॅगझिन्स बिकेम पॉप्युलर. काय होतं या पल्प मॅगझिनमध्ये? इन पल्प मॅगझिन फंटास्टिक फिक्शन्स फॉर द एंटरटेनमेंट ऑफ पीपल वॉज प्रिंटेड ऑन द चीप पल्प पेपर. पल्प पेपर मीन्स लगदा कागद. डिटेक्टिव्ह नॉवेल्स अँड सायन्स फिक्शन flourished in this period, means in 20th century. What is science fiction? Science fiction is a genre of speculative fiction. Speculative fiction means where the setting is other than the real world. ज्यामध्ये वास्तवातलं जग नसतं तर सगळं काल्पनिक असते. Where supernatural or other imagined elements are involved. There are imaginative concepts. Setting is imaginary. काल्पनिक प्रसंग असतात आणि सेटिंग सुद्धा या ठिकाणी इमॅजिनरी असते. विच इमॅजिनरी कन्सेप्ट्स आर देअर? फ्युचरिस्टिक सेटिंग, फ्युचरिस्टिक सायन्स अँड टेक्नॉलॉजी, स्पेस ट्रॅव्हल, टाइम ट्रॅव्हल, पॅरलल युनिव्हर्सेस अँड एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल लाईफ. सायन्स फिक्शन often explores the potential consequences of scientific and other innovations. Frankenstein by Mary Shelley is considered the first नॉवेल बेस्ड ऑन सायन्स अँड टेक्नॉलॉजी. बघा, सायन्स अँड टेक्नॉलॉजीवर आधारित पहिली नॉवेल कोणती आहे? मेरी शेलीची फ्रँकेनस्टाईन, जी 1823 साली लिहिली गेली. नॉवेल ओरिजिनेटेड इन 18th century and flourished in the second half of the 19th century. नॉवेलचा उगम 18व्या शतकात झाला आणि 19व्या शतकाच्या उत्तरार्धात ती भरभराटीला आली. Detective fiction is a subgenre of crime fiction and mystery fiction. What is in detective fiction? Detective ज्या
नॉवेल्स असतात त्यामध्ये काय असतं बघा, हिअर an investigator or a detective investigates a crime. Which crime? Often a murder. बघा, यामध्ये डिटेक्टिव्ह गुन्ह्याचा शोध लावतो. कोणता गुन्हा असतो? बहुधा मर्डरचा गुन्हा असतो. This investigator or a detective is professional or amateur. Amateur means a person who engages in a pursuit. हाऊस म्हणून जो काम करतो त्याला amateur असं म्हणतात. Here we have seen all the 11 types of novel. Here is the end of part 3. In the next video, we shall start our novel 4.2 To Serve with Love by E.R. Braithwaite. याच्या आधीच्या दोन्ही पार्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर ते दोन्ही व्हिडिओ बघा.